जाने जाने अग जग साजी पद मुरली। ओम नमो भगवते वासुदेवाय। पुष्यकालानं आदित्य मंडळाला जन्म दिला. पूर्ण क्षितिज गुलाल उधळल्याप्रमाणे रंगानं रंगीत झालं. पक्षीराजानं पहाट झाल्याची जाणीव दिली. अगदी निद्राज इस्लामचा देह आम्ही आमच्या स्वाधीन करून घेतला. पवित्र क्षेत्र म्हणजे गंगा क्षेत्र. अशा गंगा क्षेत्री आम्ही जाऊन सज्जल अशा प्रकारचं स्नान केलं. अगदी संध्यादी कर्म उरकलं. आणि ज्या देवतेचे एक ताल तलितने आमच्याकडे भक्ती घडली जाते आणि निश्चिंत किती सुंदर बोलतोयस रे तू. तरी पण बाळ बाप म्हणून कुठंतरी माझं मन माग वळायला जात. कारण तुझ्या मनाचा मोठेपणा तुझा केला. पण जनमानसात माझी प्रतिमा डागाळली जाणार आहे. जनतेत वेगळ्या प्रसाद त्याचा विचार मी करतोय. राजा दशरथानं धनुष्याची प्रत्यंचा होडी. राजा दशरथानं बाण सोडला. तो माझा बाण योग्य वेळी गेला. पण तेव्हा राजा दशरथानं ऐकला. आई बाबा थांबा गेला. केविल म्हणे नजरेनं चारी बाजूला मी पाहू लागलो. आवाज चांगलो रोज आलो.